नमस्कार, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी सुप्रिया सरनाईक. चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर परिसरात मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. यामुळे सिद्धेश्वर पार्क आणि अड्रावर कॉलनीतील साधारण 20 घरात पाणी शिरले आहे. रात्री 2 दरम्यान लोकांच्या घरात पाणी शिरायला सुरुवात झाली. लोकांनी 3 आपापली घरं सोडली. दिवाळीची खरेदी, दिवाळीचा फराळ, कपडे लत्ता, गॅस सिलेंडर असं स्वयंपाकाचं सगळं साहित्य आहे तसं सोडून लोकं निघून गेली. तर काही लोक रात्री टेरेसवरती शिफ्ट झाली. एका घरात कुत्र्यालाही सोडून गेले होते. कुत्रा त्याच्या खोलीत कुलूपबंद स्थितीत होता. पाणी वाढलं असतं तर त्या कुत्र्याला जीव गमवावा लागला असता. मात्र प्राणीमित्र सर्व दमन कुलकर्णी आणि हनुमंत न्हावी या दोघांनी तेथे जाऊन कुत्र्याला रेस्क्यू केलं आणि त्या श्वानाचा जीव वाचला. म्हणजे पहिल्यांदाच एवढं पाणी आलेलं? हां, पहिल्यांदा एवढं पाणी.